श्री स्वामी समर्थ नमस्कार खंडोबा भक्तांनो आज मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे जो हजारो भक्ताच्या आयुष्यात प्रकाश समाधान आणि चमत्कार घेऊन आला आहे कधी कधी आयुष्य इतकं अवघड होतं की मनात एकच प्रश्न येतो हे संकट कधी संपणार नातेवाईक विचारत नाहीत पैसा नाही म्हणून अगदी जवळची जी आपली आपली म्हणणारी माणसंसुद्धा दूर दूर पळतात आपल्याजवळ असतात पण आपल्याकडे पैसा नाही म्हणून आपल्याजवळ असूनही मन आपल्याजवळ नसते घरात शांतता नसते कामात अडथळे मनात विचार आणि स्वतःलाच वाटतं मला सर्व काही नातेवाईक आहेत तरीही मी एकटीच का हा प्रश्न मनाला पडतो पण उत्तर मिळत नाही हे सगळं तुमच्यासोबत घडत असेल तर आजचा हा खंडोबाचा दिव्य मंत्र तुमचे आयुष्य बदलायला पुरेसे आहे फक्त त्यासाठी एकच काम करा दर रविवारी खंडोबावर अकरा बेलपत्र आणि भंडारा वाहून हा दिव्य मंत्र दर रविवारी जपा हा मंत्र जिथे श्रद्धेने जपला जातो तिथे घरात प्रकाश येतो मनात शांती येते आणि आयुष्यात मार्ग उघडू लागतात हे फक्त शब्द नाहीत तर खंडोबा कृपेचा अनुभव हजारो भक्त दर रविवारी घेत आहेत खंडोबाच्या कृपेचा हा मंत्र कसा जपायचा तर दर रविवारी सकाळी किंवा संध्याकाळी एका पाटावर पिवळे वस्त्र टाका खंडोबाची मूर्ती किंवा टाक असेल तर तो पाटावर ठेवा त्यानंतर अकरा बेलपत्र भंडारा फुले धूप दीप अगरबत्ती तुपाचा आणि तेलाचा दिवा प्रज्वलित करा आणि खंडोबाची मनापासून पूजा करा तुमची इच्छा खंडोबा देवाला सांगा आणि त्यानंतर खंडोबा देवावर अकरा बेलपत्र आणि भंडारा वाहून हा एक मंत्र म्हणा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा किंवा दहा मिनिटे घरात लावून ठेवा या मंत्र जपाने आजपासून तुमच्या घरात मनामध्ये आणि आयुष्यात नवा प्रकाश सुरू होईल खंडोबा भक्तांनो खरंच सांगते तुम्ही हा मंत्र मनापासून जपलात तर तुमची इच्छा तात्काळ पूर्ण होईल तुम्हाला एक ते दोन दिवसात खंडोबा देवाचा अनुभव येईल हो चमत्कार दिसेल विश्वासाने सांगते तुमची मनोकामना पूर्ण झाल्यावर एकदा खंडोबाच्या जेजुरीला जरूर जा तेथे ते बेल भंडारा उधळा आणि खंडोबा देवाचा जयघोष करा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट चला तर मग खंडोबा भक्तांनो खंडोबा देवाचे असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार टाईप करा चला तर मग या दिव्य मंत्र जपाला सुरुवात करूया ओम श्री जय जूरी खंडोबाय कृपा कराय नमः ओम श्री जय जूरी खंडोबाय कृपा कराय नमः ओम श्री जय जूरी खंडोबाय कृपा कराय नमः ओम श्री जय खण्डोबाय कृपाकराय नमः ॐ श्रीजेजूरि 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 ण्डोबाय कृपाकराय नमः ॐ श्रीजेजूरि खण्डोबाय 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 कृपाकराय नमः